तिरोड़ा गोरेगांव विधानसभा के लिए शरद चंद्र पवार गुट महाविकास अघाड़ी के उम्मीदवार रविकांत बापचे ने नामांकन पत्र दाखिल किया। महाविकास अघाड़ी के हजारों कार्यकर्ता उपस्थित होकर शक्ति प्रदर्शन किया। तिरोड़ा गोरेगांव विधानसभा के लिए महाविकास अघाड़ी शरदचंद्र पवार गज के रविकांत बापचे ने कल अपना नामांकन पत्र तहसील कार्यालय तिरोड़ा में जाकर अपना नामांकन पत्र दाखिल किया। इसके पूर्व कांग्रेस शिवसेना उद्धव ठाकरे और राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गज के कार्यकर्ताओं ने जमकर शक्ति प्रदर्शन किया। तीनों पक्षों के हजारों कार्यकर्ता रैली में उपस्थित हुए। रैली की अगुवाई कांग्रेस कमेटी अध्यक्ष माजी आमदार दिलीप वंसोड़ ने की। माजी हजार खुशाल बापचे, शिवसेना के अशोक अरोरा, कांग्रेस नायर अध्यक्ष पवन मोरे, तालुका अध्यक्ष रमेश टेम्भरे, प्रदेश प्रतिनिधि दुबे सौरभ चौहान उपस्थित थे। जहां जहां से रविकांत बापचे इनकी रैली गई, वहां शहर के महिलाओं ने तिलक लगाकर हार डालकर विजय होने की कामना की। रविकांत बापचे ने नामांकन भरने जाते वक्त शहरवासियों का आशीर्वाद भी लिया और लोगों ने दिल खोलकर जीत का आशीर्वाद दिया। रैली में कार्यकर्ता रविकांत बापचे आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है के नारे लगा रहे थे। साथ ही साथ दिलीप भाऊ आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है के भी नारे लग रहे थे। प्रवीण शेंदे, ब्यूरो चीफ, तिरोड़ा। निवेशन पत्र परवानगी दिली जाणार नाही। तीन वाजलेले आहेत आणि सेवेनचे दरवाजे आता बंद झाले। आपण अर्ज भरलेला आहे। हां काय सांगणार आपण? आज अर्ज भरलेला आहे। कसं आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळाची जी निवडणूक आहे, या निवडणुकीचा आज नामांकनांचा शेवटला दिवस आणि आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव, शिवसेना, कम्युनिस्ट पार्टी आणि इतरही आमचे सगळे मित्रपक्ष जे आहेत यांचा उमेदवार रविकांत बापचे हा आहे। आणि यांनी 5 वर्ष या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाच्यासाठी, जनतेच्यासाठी जे काम केलेलं आहे त्याच्यामुळेच मला असं वाटतं की या नामांकन भरण्याच्यासाठी म्हणून एवढी म्हणजे हजारो लाखोच्या संख्येने ही जी गर्दी या ठिकाणी उसळली, तर हा जनतेचा प्रेम आहे आणि हा जनतेचा प्रेम असल्यामुळे या मतदारसंघातून रविकांत बापचे हा नेतृत्व करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जाणार, या क्षेत्राच्या विकासाच्यासाठी तो रात्रीवंश काम करणार। आणि फक्त एवढंच नव्हे तर मी उभा महाराष्ट्र फिरतो, यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्तेचं परिवर्तन अटल आहे आणि त्याच्यामुळे आता या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हा ठाम विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो। महाविकास आघाडीतर्फे या येणाऱ्या विधानसभेची उमेदवारी आपल्या सगळ्यांच्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे आणि आपल्या सगळ्या चाहते आणि कार्यकर्त्यांच्या सोबत आपले नेते आदरणीय माननीय माजी खासदार डॉक्टर बापचे साहेब, आमचे नेते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते माजी आमदार दिलीपभाऊ बनसोड साहेब, बनसोड साहेबही आपल्या मुरगाव अजून विधानसभेचे उमेदवार आहेत सध्या, यांच्या सगळ्यांच्या सोबत आम्ही आज उमेदवार दाखल केलेली आहे। आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या प्रकारचा असंतोष हा महायुती जी आहे भाजप, शिवसेना आणि ते फुटलेलं राष्ट्रवादी यांच्याबद्दल जो सरकार चालू होतं, ह्या सरकारने महाराष्ट्रांचं कल्चर हे कलंकित करण्याचा मागे जो केलेला आहे त्याचा एक समाचार घेण्यासाठी ही सगळी जनता रस्त्यावर उचललेली आहे। आणि इथले विद्यमान आमदार ज्यांनी फक्त मोठ्या मोठ्या लोकांना पोसत, फक्त त्यांनी एक कन्स्ट्रक्शनचे काम रोड असतात ते कामाला आपली प्राथमिकता देत, सामान्य लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष न देता गोरगरिबांच्या गोरगरिबांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज जनता रस्त्यावर उतरलेली आहे। आणि नक्कीच ह्या जनसैला पाहून आपणही विचार करू शकता की येणाऱ्या विधानसभेमध्ये, तिरोळा विधानसभेमध्ये नाही तर समूच्या महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तनाची लाट येईल आणि महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्रात स्थापन होईल, एवढं मी तुम्हाला प्रमुख सांगतो। साहेब, अध्यक्ष साहेब, आपल्यापैकी काही उमेदवारांनी काय अर्ज भरले याच्याबद्दल? महाविकास आघाडीनं निर्णय घेतल्याप्रमाणे आमच्या युतीमध्ये जे काही आघाडी झालेली आहे त्या आघाडीमध्ये जे उमेदवार आम्ही या ठिकाणी रविकांत बापचे यांना महाविकास आघाडीचा
उमेदवार म्हणून आम्ही काँग्रेस कमिटीकडून समर्थन दिलेलं आहे। ज्या लोकांनी अर्ज सादर केले काँग्रेसच्या ते 4 तारखेच्या आत मध्ये विड्रॉल करणार। 3 वाजलेले आहेत, नाम निर्देशन स्वीकृतीचा कालावधी संपलेला आहे।